प्रेमी भक्त बाईसा हे सांगत असताना साधनदाता सर्वत्र श्री चक्रधर प्रभूच्या सन्निधानामध्ये दोन प्रेमी भक्त आहेत, त्यापैकी आमचे माधवा भक्त आहेत आणि दुसरे आमच्या प्रेमी भक्त बाईस आहेत. आणि म्हणून या प्रेमी भक्त बाईसा पाहत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या सन्निधानामध्ये असलेल्या ह्या बाईसा, अहो भाग्य आहे आपलं की एक प्रेमी भक्त साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या सन्निधानामध्ये जो एकांकाळ स्वामींचा संपलेला आहे आणि पूर्वार्धाला सुरुवात होती तिथून बाईसांची भेट आहे आणि बाईसांच्या भेटीपासून जो पूर्वार्ध सुरू झालेला आहे त्या बाईसांच्या भेटीपासून पुढे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या सन्निधानामध्ये अनेक शिष्य वर्ग आलेला आहे. परंतु मधला जो कालावधी आहे स्वामींच्या सन्निधानातला बाईसांचा, की माधवा भक्त स्वामींच्या सन्निधानामध्ये आले आणि प्रेमी भक्त निघून गेलेले आहे, पण एका प्रेमी भक्ताने साधनदाता परब्रह्मा परमेश्वर उभयदृश्य अवताराची सेवा कशा प्रकारे केलेली आहे ही आपल्याला लीलाचरित्रातल्या पानापानामध्ये बघायला भेटतं. आणि म्हणून मी नेहमी सांगत असते की माणसाला माणूस म्हणून जर बघायचं असेल, माणसाला माणूस म्हणून जर घडायचं असेल, माणसाला माणसासारखं जर राहायचं असेल आणि माणसाने माणसाप्रमाणे जर काही जीवनामध्ये प्राप्त करायचं असेल तर माणसाने लीळाचरित्राच्या पहिल्या पानात घुसणं महत्त्वाचं आहे. आणि लीळाचरित्राच्या पहिल्या पानात घुसल्याशिवाय, लीळाचरित्राच्या पहिल्या पानात घुसलेला माणूस जेव्हा शेवटचं पान वाचून बाहेर पडतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने माणूस म्हणून बाहेर पडतो आहे. म्हणून आपण भाग्यवान आहोत की एक प्रेमी भक्त स्वामींच्या सन्निधानामध्ये कशाप्रकारे स्वामींची शिवादास्य करत होता, कशाप्रकारे स्वामींची आवडी होती, कशाप्रकारे स्वामींना एक क्षणसुद्धा तो विसरू शकत नव्हता, आणि तीसुद्धा एक स्त्री आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे की एक स्त्री प्रेमी भक्त बाईसा सर्वज्ञ स्वामींच्या सन्निधानामध्ये राहिलेले आहेत यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून ह्या प्रेमी भक्त बाईसा आपल्याला पाहायच्या आहेत. पहा ना, प्रेमी भक्त बाईसा पाहत असताना स्वामींच्या सन्निधानामध्ये प्रेमी भक्त बाईसा जेव्हा सर्वज्ञ स्वामींची आणि बाईसांची भेट होती, असं बोलतात की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जेव्हा ज्ञानशक्तीचा स्वीकार केला आमच्या राऊळमाय राऊळबापाकडून, आणि स्वीकार केल्यानंतर आमचे स्वामी ज्ञानापाठी वैराग्य उपजे, सर्वज्ञ स्वामींना अभिप्रेत असलेलं प्रेम, स्वामी म्हणतात बाई दानापेक्षा प्रेम उत्तम आहे, असं प्रेम दान देण्यासाठी असं बोलतात आमचे पूर्वज आजही बोलत आहेत की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी 12 वर्ष या अखिल जीवांचं चिंतन केलेलं आहे. आणि या चिंतनातून काय साध्य झालेलं आहे तर असं बोलतात, एका कवीने एका ठिकाणी म्हणलेलं आहे, चक्रधरांच्या जीवनामधल्या गोठी जन्म आला माडू नदीच्या काठी, इंद्रधनूचा मोर पिसारा उभगुन नाचे मयूर गणसारा, कोकिळ कुहू कुहू गायन करीती गंध फुला वाहतो वारा, प्रभुजी आले मुक्ताईच्या भेटी जन्म आल्या माडू नदीच्या काठी. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या त्या ठिकाणी चिंतन केलं आहे आणि असं बोलतात की आमच्या प्रेमी भक्त बाईसांचा जोपर्यंत अधिकार फळाला येत नव्हता तोपर्यंत आमच्या स्वामींनी चिंतन केलेलं आहे, स्वामी एकांकामध्ये राहिलेले आहे, तर मग मेहकर आहे आणि विषयीवरून स्वामींनी बाईसांचं चिंतन केलेलं आहे. बाईसाचा आता योग आलेला होता, अधिकार आलेला होता, आणि हा अधिकार जवळ दिवस आलेला होता आणि तो दिवस अशा प्रकारे होता की स्वामी मेहकरवरून सिंहस्थ यात्रेचं निमित्त करून बोनेबायांच्या समवेत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या ठिकाणी, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत जेव्हा सिंहस्थ यात्रेला पवा निघालेला आहे, कुंभमेळ्याला पवा निघालेला आहे आणि बोनेबायांच्या समवेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या पैठण नगरीमध्ये येतात. आणि पैठण नगरीमध्ये आल्यानंतर, पैठण नगरी म्हणजे
एक विद्वानांचं माहेर घर, पंडितांचं माहेर घर, अनेक पूर्वी असं बोलतात की जवळच असलेल्या देवगिरी दौलताबाद या दौलताबादचा जो राजकारभार होता तो या पैठण नगरीमध्ये येऊन त्या ठिकाणी सोडवण्यात येत होता. अशा प्रकारची पवित्र पुण्य नगरी असलेली ही पैठण नगरी होती. आणि या पैठण नगरीमध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत आलेले आहेत, बोनेबायांच्या समवेत आलेले आहेत. आणि बोनेबायांच्या समवेत आलेल्या भगवंताची आणि आता बाईसांची भेट होणार आहे. बघा, कितीतरी कवींनी, कितीतरी पूर्वजांनी, कितीतरी आपल्या ललित गद्य ललित असू द्या, आद्यग्रंथ असू द्या, गद्यग्रंथ असू द्या, किंवा सप्तग्रंथ असू द्या, या सगळ्याच सप्तग्रंथामध्ये किंवा याहीपेक्षा गद्यग्रंथामध्ये आद्यग्रंथामध्ये प्रथमत्या नागांबिकेला वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून मी विचार करते की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या सन्निधानामध्ये बाईसा नावाच्या भक्त आहेत. प्रत्येक स्त्रीच्या मागं बाई हे नाव लागतं. जेव्हा तिचं माहेर सोडल्या जातं आणि तिचं संसारच्यामध्ये रूपांतर होतं, किंवा आमच्या दैवराटीमध्ये जेव्हा एक स्त्री अनुसरणात घेते, प्रवेश करते अनुसरणामध्ये, तेव्हा तिच्या मागं बाई ही उपमा लागते, ताई ही उपमा लागते. आमच्या बाईसांच्या जीवनामध्ये सुद्धा असाच झालेला आहे. बाईसांचं पूर्वाश्रमीचं नाव काय आहे? तर नागूबाई आहे. कोणी म्हणतात नागांबिका आहे, कोणी बाई. आणि मग ही नागांबिका, ही नागूबाई, ही अदोगर आलेला जसा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या संविधानामध्ये आपण बघितलेलं आहे की आमचे श्री नागदेवाचार्य आलेले आहेत, तिथेही सुद्धा नागदेव आहे, इथेही नागांबिका आहे, इथेही नागूबाई आहे. आणि म्हणून नागांबिका किंवा नागूबाई आहे याच्यामधला पहिला नाग निघून जातो आणि शेवटी उरते ती बाई उरते. आणि स्वामींच्या सन्निधानामध्ये असलेल्या सर्व स्त्रियांच्या स्त्रियांच्या सोबत एक सा शब्द लागलेला आहे. पहा तुम्ही, आमच्या बाईस आहेत, रूपाईस आहेत, महादाईस आहेत, उमाईस आहेत, लोखुबाईस आहेत, देमाईस आहेत, राणाईस आहेत, कमळाऊसा स्मृतीस्थळामध्ये कमळाऊसा दिसतात आपल्याला, रेमाईसा दिसतात, राणाईसा दिसतात, खेईगुई दिसतात, प्रल्हादबाईसा दिसतात. आणि म्हणून बाईसा हा शब्द चरित्रामध्ये आपल्याला तीन ठिकाणी बघायला भेटतो. त्यापैकी शांताबाईसाच्या पाठीमागे शांता लागलेला आहे, तिथे पण शांताबाईसा आहेत, बाईसा तिथं पण आपल्याला पाहायला भेटतात. तर ज्यांना स्वामींनी निर्वचनासारखं एक मुख्य प्रकरण निरूपण केलेलं आहे ते आमच्या प्रल्हादबाईसा आहेत, तिथेही आपण प्रल्हादबाईसा बघितलेले आहेत. आणि म्हणून अशा ह्या बाईसा, बाई बाई म्हणजे अनेकांचं प्रेरणास्थान, अनेकांचं अनेकांना आदर्श देणारी बाई म्हणजे बाईचे स्त्रीत्व, स्त्रीचे स्त्रियाने स्त्रीत्व सांभाळून संपूर्ण गुण असणारी, स्त्रीने स्त्रीचं स्त्रीत्व सांभाळून संपूर्ण गुणाने उपयुक्त असणारी, स्त्रीत्वाचं लक्षण जिच्यामध्ये आहे तिला बाई असं संबोधल्या जातं. ई म्हणजे ईश्वराला अनन्य भावे शरण जाणारी, ई म्हणजे आवडीपूर्वक परमेश्वराची सेवादश्य करणारी, म्हणून ई. बा म्हणजे, बा शब्दाचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल की बाईचे, स्त्रीचे स्त्रीत्व जिच्यामध्ये सामावलेले आहेत अशा आमच्या बाईसा. ई म्हणजे ईश्वराला अनन्य भावे पाहता क्षणिक वेधलेले आहेत आणि पुढे परमेश्वराच्या प्राप्तीला, परमेश्वराच्या स्वरूपामध्ये विलीन झालेले आहेत, आवडीपूर्वक सेवादश्य ज्यांनी केलं आहे त्या म्हणजे ई शब्दाचा अर्थ. आणि सा, सा म्हणजे सारखेपणा, सर्वांशी समभाव ठेवून भक्तजनांना समान आणि सारखेपणाची वागणूक देणारी, सारखेपणाने प्रेम करणारी अशी आमची ही बाईस आहेत. आणि या बाईसांना भेटण्यासाठी आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत बऱ्याच दिवसांचं चिंतन करत होते आणि चिंतन करता करता एक दिवस योग आलेला आहे. आणि म्हणून जेव्हा बोनेबायांनी बाईसांना सांगितलं की आम्ही ज्यांच्यासोबत आलेलो आहोत ना, ते नगीन देव, ते मोन्य देव अशा प्रकारचे आहेत, अशी स्तुती आमच्या सर्वज्ञांची बोनेबायांनी बाईसाकडे केलेली आहे. आणि बाईसला सुद्धा सर्वज्ञ स्वामींचं आता दर्शन व्हावं, सर्वज्ञ स्वामींची श्रीमूर्त आपल्याला दिसावी याचं आकर्षण बाईसांना सुद्धा लागलेलं आहे. आणि एक दिवस असा
योग येतो आणि योग आल्यानंतर सर्वज्ञ चक्रधर प्रभूंची आणि बाईसांची वेशीमध्ये भेट होती पैठण नगरीच्या. आणि बोणेबायांनी सांगितलेली जे पुरुष आहेत ना ते ईश्वर पुरुष हेच असणार आहेत. आणि म्हणून भक्त बाईसा, त्या प्रेमी भक्त बाईसा आमच्या सर्वज्ञांना घेऊन आपल्या पर्णकुटीमध्ये आपल्या मार्गामध्ये घेऊन येतात. आल्यानंतर बघा असं बोलतात, एका कवीने म्हटलेलं आहे, पूर्व जोड ही फळास आली, भाग्य उजळले त्वरी प्रभुजी, आले बाईसा घरी प्रभुजी, आले बाईसा घरी. अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर भगवंत आता बाईसाच्या घरी आलेले आहेत. आणि आल्यानंतर बघा सर्वज्ञ चक्रधर भगवंत या जगाचा जग उद्धार करता, या जगाचा पालन करता, या जगाचा रक्षण करता, या जगाला ज्ञानाप्रेमाचं दातृत्व करणारा साधनदाता सर्वज्ञ चक्रधर भगवंत जेव्हा बाईसाच्या घरामध्ये आलेले आहेत. बघा बाईसाच्या घरामध्ये जेव्हा सर्वज्ञ आलेले आहेत तेव्हा उच्चासन बसायला टाकायला पाहिजे होतं बाईसांनी, नाही. तेव्हा स्वामींचे पाय प्रक्षाळण करायला पाहिजे होते, नाही घडलं. असं उंच मोलाचा हार स्वामींच्या गळ्यामध्ये घालायला पाहिजे होता, श्रीकंठामध्ये घालायला पाहिजे होता, नाही घडलं. असा कुठलाच प्रकार घडला नाही. आणि म्हणून आमचे चिंतनीजनक बाबा आपल्या काव्यामध्ये म्हणतात, नागंबेच्या घरात जेव्हा माहेर घर आले, नागंबेच्या घरात जेव्हा माहेर घर आले, पाय पुसण्या वरी तेदवा ब्रह्मकमळ फुलले, पाय पुसण्या वरी तेदवा ब्रह्मकमळ फुलले. काय पुसता नशीब तिचे, काय पुसता नशीब तिचे, पुसत पुसत आले, न पुसणाऱ्या त्रिदोषांना क्षणात पुसून गेले, न पुसणाऱ्या त्रिदोषांना क्षणात पुसून गेले. अशी आमच्या भक्त बाईस आहेत. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे की नागंबेच्या घरात जेव्हा माहेर घर आले, हे तर माहेर घर तिच्या घरामध्ये आलेलं होतं. आणि म्हणून बंधूंना मी विचार करते कधी कधी की सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत जेव्हा बाईसाच्या घरी गेले होते तेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो, घराच्या उंबऱ्यामध्ये आपण पाय टाकतो ना, त्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपला प्रथम पाय कुठे पडतो? पाय पुसण्यावरती. त्याला आपण ते वेगवेगळ्या प्रकारचे पाय पुसणे प्रत्येकाच्या घरचे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. बाईसाचंही घर, बाईसांच्याही तिथले पाय पुसणं वेगळ्या प्रकारचं असतं ना. परंतु जेव्हा घरामध्ये प्रवेश केल्यानंतर एक आपण जर एक विचार केला स्वतः, तर ते पाय पुसणं भाग्यवान समजतं स्वतःला. सगळ्या घरातल्या वस्तूपेक्षा, तुमच्या पाटापेक्षा, तुमच्या चौरंगापेक्षा, तुमच्या डायनिंग टेबलपेक्षा, तुमच्या घरातल्या सोफासेटपेक्षा सुद्धा पाटाची, त्या पाय पुसण्याची किंमत जास्त आहे मंडळी. म्हणून चिंतनजनक बाबा म्हणतात की पाय पुसण्यावरी देधवा ब्रह्मकमळ फुलले, ते पाय पुसणं भाग्यवान आहे. आणि म्हणून भक्त बाईसांनी कोणीतरी पुरुष आहेत म्हणून पटकन तिथलं पाय पुसणं घेतलं आणि ते पाय पुसणं साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांना बसायला टाकलेलं आहे. निराभिमान इथल्या साधनवंताचा, इथल्या नाम घेणाराचा अभिमान ज्या सर्वज्ञांना आहे तो भगवंत आज पाय पुसण्यावरती बसलेले आहेत. फक्त बाईसांना प्रेमदान देण्यासाठी 3 दिवस बाकी आहेत आणि म्हणून तोपर्यंत आमचे सर्वज्ञ पाय पुसण्यावरती बसलेले आहेत. तेव्हा ते पाय पुसणं कदाचित स्वतःला भाग्यवान समजत असेल आणि किंवा भाग्यवान म्हणत असेल की मी खरोखरच भाग्यवान आहे, या जगाचा जग करता, जग उद्धार करता, जग पालन करता चालत चालत माझ्यापर्यंत माझ्या घरी आलेला आहे आणि या सगळ्या बाईसाच्या या घरातल्या सगळ्या वस्तूपेक्षा मी भाग्यवान आहे, कारण तू परब्रह्म परमेश्वर आज माझ्या या पाय पुसण्यावरती माझ्यावरती विराजमान झालेला आहे, मी भाग्यवान आहे. अरे प्रभू, आजपर्यंत असं कधी घडलं नाही रे भगवंता, असं कधीच घडलं नाही. अनेक लोकांनी यावं आणि प्रत्येकाने पाय पुसणं आहे म्हणून मला बाजूला फेकावं, प्रत्येकाने या पाय पुसण्याची किंमत तिरस्कृत भावनेने केलेली आहे,
प्रत्येकाने इथे चिखलाचे, मातीचे, शेणाचे पाय पुसलेले आहेत. अनेक वेळा माझ्यावरती कचरा आलेला आहे. येणारा लहान थोर मला पाय पुसून जात होता, परंतु खरी माझी किंमत माझ्या भगवंताला कळालेली आहे. त्याने पाय न पुसता आज माझ्या या पाय पुसण्यावरती या जगाचा मालक बसलेला आहे. खऱ्या अर्थाने आज मी भाग्यवान आहे. ते पाय पुसणं त्या ठिकाणी भगवंताला बोलत असेल, स्वतःला भाग्यवान समजत असेल मंडळी. आणि म्हणूनच चिंतनजनक बाबासुद्धा म्हणतात की नागंबेच्या घरात जेव्हा माहेर घर आले, पाय पुसण्यावरी ते दवा ब्रह्मकमळ फुलले. हा ब्रह्मकमळ त्या ठिकाणी फुल उमललेलं आहे, ब्रह्मकमळ फुललेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर प्रभूंना बाईसाने पाय पुसणं बसायला टाकलेलं आहे. 3 दिवस अशा प्रकारे चाललेला क्रम आहे. 3 दिवस अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत, परंतु पूर्वजोडशिवाय, पूर्वकर्माशिवाय, पूर्वसंचिताशिवाय, पूर्वकणवेशिवाय, आपण म्हणतो ना की चांगलं करा, चांगलं कर्म केल्याशिवाय पुढे चांगला योग जीवनामध्ये प्राप्त होत नाही, याचं प्रात्यक्षिक उदाहरण म्हणजे आमच्या बाईस आहे. आणि म्हणून कवीने एका ठिकाणी म्हटलेलं आहे की चक्रधरांचे दर्शन झाले, बाईसांचे भाग्य उजळले, बाईसांचे भाग्य उजळले, जीव उद्धरणाची आस धरोनी, देव दयाघन आले पैठणी, प्रेमाचा अधिकार पाहुनी, प्रेमाचा अधिकार पाहुनी, मग श्री चरण ते गुंफे ओळले, बाईसाचे भाग्य उजळले, बाईसाचे भाग्य उजळले. प्रत्येकाच्या जीवनामध्ये असा योग यायला पाहिजे. त्यासाठी पूर्वसंचित किंवा चालू जे संचित आहे, आपलं चालू जे कर्म आहे ना, ते अशा प्रकारचं आहे की जीवनामध्ये आपलं एक भाग्य अशा प्रकारचं उजळलेलं आहे. दैवहीन नाही व्हायचं आपल्याला, भाग्यहीन व्हायचं आहे, कर्महीन व्हायचं नाही आपल्याला, सुकर्म, चांगले कर्म आपल्याला करायची आहे. तर ज्या प्रकारे बाईसाचं भाग्य उजळलेलं आहे, आणि म्हणून पूर्वजोड ही फळाला आलेली आहे, आणि साधनदाता सर्वज्ञ चक्रधर भगवंत बाईसाच्या घरी बाईसाला प्रेमदान देण्यासाठी आलेले आहेत. आणि मग आता पुढे पाय पुसण्यावरती 3 दिवस आमचे सर्वज्ञ चक्रधर भगवंत बसलेले आहेत. पाय पुसणं बोलत होतं, बसू दे देवा, बस माझ्या जागेवर, बस बस. अरे कोणी आत्तापर्यंत बसलं नाही, पुढेही कधी योग येणार नाही रे, माझं भाग्य नाही आहे. बाईसाचं पूर्वजन्मीचं भाग्य होतं, म्हणून भगवंता त्या बाईसामुळे योग माझा आलेला आहे. बस एका दिवसाने माझं समाधान होणार नाही रे, दुसऱ्या दिवसाने समाधान होणार नाही. 3 दिवस भगवंत त्या पायपुसण्यावरती बसलेले आहेत. आणि 3 दिवसानंतर एक असा योग आलेला आहे की बाईसाच्या ठिकाणी 3 प्रकारचे अहंकार किंवा 3 प्रकारचे दोष होते असं बोललेलं आहे. मग ते कोणते? तर मार्गश्रेष्ठत्व, वयोवृद्धत्व आणि तपोवृद्धत्व. म्हणजे सर्वात माझाच मार्ग श्रेष्ठ आहे, मी वयाने वृद्ध आहे आणि तपाने सुद्धा वृद्ध आहे, अशी ही स्वतःला 3 दोषामध्ये गुंतवून घेणारी, रजतम सत्व या 3 दोषाने युक्त असलेली, कामक्रोध लोभ या 3 दोषाने युक्त असलेली ही बाईसा. यांना अनेक शिष्य होते, परंतु त्यापैकी या चरित्रामध्ये आपल्याला फक्त हंसराज आणि पांड्याच आपल्याला बघायला भेटतात. आणि म्हणून हे हंसराज आणि पांड्या बाईसांची सेवा करायचे, बाईसांच्या 3 पूजावसर करायचे, बाईसांना आरती करायचे. आणि अशा प्रकारे ह्या 3 पूजावसर बाईसाला करत असताना असंच उंच आसन केलेलं आहे. भक्त बाईसा आसनावरती बसलेले आहेत. आणि भक्त बाईसा आसनावरती बसलेले असताना साधनदाता परब्रह्म परमेश्वर बाईसांचे ते होणारे पूजा बघत आहेत. स्वामी पायपुसण्यावरती बसलेले आहेत. 3 दिवस दुधीकरट्यामध्ये, दुधीकरटा, दुधीकरटा म्हणजे भोपळ्याच्या आकाराचा, जो भोपळा फोडतात त्याच्यावरचं कवच काढून टाकतात, आणि त्या भोपळ्यामध्ये भगवंताला बघा कुठल्याच प्रकारचं ताट नाही आहे.
कुठल्या प्रकारचं ताट नाही आहे. मी तर विचार केला, बाईसाहेब या प्रथम भेटीमधल्या बाईसांची जी प्रथम भेट आहे ना, पूर्वार्ध लीळा चरित्र 106 107 क्रमांकाची जी लीळा आहे, तर चिंतन करत असताना मी खरोखरच थांबले की का थांबले, की खरोखरच ते पायापुसणं भाग्यवान आहे, खरोखरच तो दुधीकरटासुद्धा भाग्यवान आहे की स्वामींना पालमांड्यामध्ये जेव्हा करवंटी म्हणतात असं बोलतायत, की जी काही करवंटी आहे ती करवंटी सुद्धा अतिशय भाग्यवान आहे की देवा सोन्या चांदीच्या ताटामध्ये भरवस नगरीमध्ये तू ज्यावेळेस आरोगणा करत होतास ना, त्यावेळेस मला सुद्धा वाटत होतं की एक दिवस मी सुद्धा परब्रह्म परमेश्वराच्या श्रीकरामध्ये जावं, परब्रह्म परमेश्वराच्या श्रीकरामध्ये जाऊन या दुधीकरट्यामध्ये या करवंटीमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी आपले श्रीकर घालून आपला एक घास घेऊन श्रीमुखामध्ये घालावा, अशा प्रकारचं भाग्य माझं कधी येणार म्हणून अनेक वर्षापासून मी चिंतन करत होतो, अनेक वर्षापासून वाट बघत होतो. परंतु जडवस्तू बोलतात हो, जडवस्तू बोलतात. डोमेग्रामचा राजमठ जसा बोलला ना तशी जडवस्तू बोलती, आणि ही जडवस्तू सुद्धा परमेश्वर परब्रह्म परमेश्वराला बोलत होती जसा तो दुधीकरटा बोलला आहे. आणि म्हणून म्हणलेलं आहे की या ठिकाणी आणखी एका कवीने या दुधीकरट्याचं वर्णन आपल्या कवित्वामध्ये केलेलं आहे. ते म्हणतात, स्वामी पैठणासी आले हो बाईसाला भेटण्याला, 3 दिवस आयशा परीने दुधीकरट्या मध्ये स्वामीने स्वीकारोनी पाणी भाताला, स्वीकारोनी पाणी भाताला बाईसाला भेटण्याला, बाईसाला भेटण्याला. त्यानंतर गदोनायक भेटले, त्यानंतर सारंगपट्टीन, त्यानंतर धनाईसा. ही सर्व पैठणची भक्त मंडळी बाईसांच्या नंतर स्वामींना भेटलेली आहेत. हा शिष्य परिवार नंतरच आहे, पण सर्वात प्रथम स्वामी बाईसाला भेटण्यासाठी आलेले आहे. आणि 3 दिवस आयशा परीने दुधीकरट्यामध्ये स्वामींनी पाणी भाताचा स्वीकार त्या पायपुसण्यावरती बसून केलेला आहे. आपण बघत होतो की बाईसांची पूजा होती, स्वामी बघत होते, आणि बघत असताना एक दिवस बाईसांनी, 3रा दिवस होता, 3रा दिवशी सुद्धा असाच प्रकार झाला. आणि 3रा दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी बाईसाकडे बघितलं, आणि बघितल्यानंतर ज्ञानाचं आणि प्रेमाचं दात्रोत्व करणारा परब्रह्म परमेश्वर अवतार या त्या ठिकाणी 3रा दिवशी आमच्या भक्त बाईसांना प्रेमाचं दात्रोत्व करतात. आणि प्रेमाचं दात्रोत्व करत असताना आमची चिंतनजनक बाबा मार्गरूढी पुस्तकामध्ये काय म्हणतात, नागूबाईसाची देवा, नागूबाईसाची पहा देव वाचतो नजर, नागूबाईसाची पहा देव वाचतो नजर, आणि पाहता पाहता सोडी प्रेमाचा पाझर, आणि पाहता पाहता सोडी प्रेमाचा पाझर, खाली बसूनी या वरी. बघा, तसं देणारा वर असावा, घेणारा खाली असावा, देणारा वर असावा, घेणारा खाली असावा, घेणाऱ्याने नम्रतेने घ्यावं, देणाऱ्यावरती अप्रतिम श्रद्धा ठेवावी, देणाऱ्याला विनंती करावी. परंतु इथे तसं नव्हतं. आणि म्हणून चिंतनजनक बाबा म्हणतात की नागूबाईसाची पहा देव वाचतो नजर, आणि पाहता पाहता सोडी प्रेमाचा पाझर, खाली बसून यावरी करी साधन निश्चिती. ज्ञान आणि प्रेम दोनच साधन आहेत, आणि या साधनामधलं सर्वात उत्तम प्रकारचं साधन, सर्वात श्रेष्ठ साधन, सहजासहजी प्राप्त होणारं होत नाही असं जे साधन आहे, परंतु त्या साधनासाठी ज्ञाना इतका कष्ट करावं लागत नाही. ज्ञाना इतका काय, ज्ञान हे भांडखोर असतं, ज्ञान हे विद्वानाची भाषा बोलतं, ज्ञान थोडं चिडखोर होतं, ज्ञान तर्कटी करतं, ज्ञान चर्चा करतं, ज्ञान चिंतन करतं, ज्ञान मंथन करतं, प्रेमाला कधी बोलताच येत नाही, प्रेम कधी बोलतच नाही, प्रेमाकडे निशब्द प्रेम हे निशब्द असतात. आणि म्हणून आमचे स्वामी त्या ठिकाणी आऊसाला म्हणतात की बाई, आऊसाचा भाव कसा आहे,
वासना प्रेमावारी असेल, असा असा ज्या प्रेमाला कुठल्याच प्रकारचा निशब्द असलेलं जे प्रेम आहे, प्रेम कधी चिडत नाही, प्रेम कधी रागवत नाही, प्रेमाला कधी राग येत नाही, प्रेम कधी भांडत नाही. आणि म्हणून हा जो काही प्रेमसाधन आहे, हे प्रेमसाधन खाली बसून यावरी करी साधन निश्चिती, जे प्रेमसाधन उत्तम प्रकारचं आहे, हे प्रेमसाधन आमच्या सर्वज्ञशी चक्रधर प्रभूंनी त्या ठिकाणी तिसऱ्या दिवशी बाईसाला ही साधनाची निश्चिती आपल्या दृष्टीद्वारे प्रेमाचा संचार केलेला आहे. आणि करत असताना आमचे चिंतनजनक बाबा म्हणतात, मार्ग रूढी मार्गामध्ये हेच गीत गात होती, मार्ग रूढी मार्गामध्ये हेच गीत गात होती. ज्या क्षणी प्रेमाचा संचार झाला, त्याच क्षणी प्रथम भेटीत तिसऱ्या दिवशी बाईसाने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची जी श्रीमूर्ती आहे, ती श्रीमूर्ती त्या ठिकाणी बघितली आणि लक्षात आलं की हा तर उद्धारक आहे, हे तर माझं हितचिंतक आहे, हे तर माझं सर्वस्व आहे, मी एक सेवक आहे, मी एक दासी आहे. मी नम्रता न करता, मी दाशीप्रमाणे न राहता, मी सेविका न होऊन हे काय करत होते, असं बाईसाच्या लक्षात आलं. आणि पटकन झरकन अस्तावरून उतरली आणि उतरल्याबरोबर सर्वज्ञशी चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणापाशी आली आणि लोटांगण घातलेलं आहे. मंडळी, लोटांगण घातलेलं आहे आणि सर्वात प्रथम आमच्या बाईसाने सर्वज्ञशी चक्रधर प्रभूंना जी हाक मारलेली आहे, ती बाबा म्हणून हाक मारलेली आहे. आत्तापर्यंत आपण रोज म्हणतो, सकाळी संध्याकाळी दुपारी कधीही म्हणतो, आपल्याला बाबा म्हटलं ना की बाईसाचे बाबा आठवतात, आणि बाईसा म्हटलं की बाबा म्हटले की बाईसाचे बाबा आठवतात, आणि बाईसा म्हटलं की सर्वज्ञ चक्रधर प्रभू भगवंतांना म्हणणाऱ्या बाबा आठवतात. आणि म्हणून सर्व साधनदाता सर्वज्ञ चक्रधर प्रभूंना सर्वात प्रथम हाक बाबा म्हणून जर कोणी मारली असेल तर ती आमच्या भक्त बाईसांनी मारलेली आहे. आणि म्हणून आसनावरून खाली उडी मारल्याबरोबर मी चुकले बाबा, मी चंडाळी, मी अभागीन आहे बाबा, बाबा मी सुळी वळगली होती बाबा, नेनेची बाबा, चंडाळी बाबा, मला माफ करा बाबा, मी कुठला अपराध केला होता, मी काय करत होते बाबा, माझी स्वतःची पूजा करून घेत होते, परब्रह्म परमेश्वर साधनदात्याला पायपुसण्यावरती बसून मी उंच आसनावरती बसवलं, आणि मी स्वामींच्या समोर उंच आसनावरती बसून मी माझी स्वतःची पूजा करून घेत होते, मी खूप अभागी आहे बाबा, मी दुर्दैवी आहे बाबा, अशी म्हणून साधनदात्यांना आपली प्रश्चित करते, दुःख करतायत, रडतायत बाईसा त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी मंडळी आत्ता लक्षात आला असेल तुमच्या की सर्वज्ञशी चक्रधर प्रभूंना सर्वात प्रथम आमच्या भक्त बाईसांनी बाबा म्हटलेला आहे. खरोखरच बाबा शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे, खरोखर, कारण बाबा म्हणजे आधार, बाबा म्हणजे अनाथाचा नाथ, बाबा म्हणजे निराधारांचा आधार. तुम्हाला माहित आहे मंडळी, सावळापूरची लेख सुद्धा जेव्हा राऊळमाई राऊळ बाप्पांच्या भेटीला आलेली आहे ना, त्यावेळेस सुद्धा राऊळमाई राऊळ बाप म्हणून सर्व ओळखणारं गाव, सर्व वराड ओळखणारं, सर्व विदर्भ प्रांत ओळखणारा, परंतु आमची सावळापूरची लेख त्या ठिकाणी राऊळमाई राऊळ बाप्पांना बाबा म्हटलेली आहे. बाबा शब्दामध्ये खरंच आधार आहे, बाबा शब्दामध्ये एक हात आहे, प्रेमाचा हात आहे. बाबा शब्दामध्ये आपण म्हणतो ना, मला कोणी नाही पण माझे बाबा आहेत. बाबा म्हणजे मला माझे बाबा खूप काही माझ्यासाठी करतात, असं प्रत्येकाच्या तोंडातून आपण ऐकतो. परंतु या जगाचा जगकर्ता, या जगाचा बाबा जो कोण आहे, ते आमचे साधनदाता सर्वज्ञशी चक्रधर, तुमचे आमचे सर्वांचेच बाबा आहेत. ते फक्त बाईसाचे बाबा नव्हते, तर तुमचे आमचे सर्वांचे जे बाबा झालेले आहेत, हे आपल्याला बाईसामुळे लक्षात आलेलं असेल. आणि म्हणून बाईसांनी सर्वात प्रथम आमच्या सर्वज्ञांना त्या ठिकाणी बाबा म्हणून हाक मारलेली आहे. आणि इथून पुढे आता बाईसा स्वामींच्या सन्निधानामध्ये राहू लागल्या. इथून पुढे स्वामींच्या सन्निधानामध्ये राहणारी बाईसा आता स्वामींची मनोभावे सेवा करत होत्या, मनोभावे पूजा करायच्या. त्रिकाळ पूजा अवसर तेव्हापासून स्वामींना होऊ लागला. इथपर्यंत बाईस्वामी एकांकामध्ये होते, आता इथून पुढे दररोज स्वामींना त्रिकाळ पूजा अवसर करणाऱ्या
आमच्यात बाईस आहेत. स्वामींच्या आरोग्याची चिंता करणाऱ्या, स्वामींच्या पहुड उपहुडाची चिंता करणाऱ्या, स्वामींना काय आवडत आणि काय आवडत नाही याची खावण, सर्वज्ञांची खावण ज्यांना माहीत होती त्या म्हणजे आमच्या बाईसा. एक आदर्श गृहिणी म्हणजे आमच्या बाईसा आहेत. प्रत्येकाला आलेल्या भक्तजनांना समजावून घेणाऱ्या, अनेकांच्या अनेक भक्तांसोबत सर्वज्ञांना जो भक्त आवडत होता तो भक्तसुद्धा आमच्या बाईसांना आवडत होता. म्हणून स्वामी म्हणतात की जी आम्हाशी प्रिय ती आमच्या बाईसाशी प्रिय, असं म्हणून स्वामी त्या ठिकाणी बाईसांची प्रशंसा करतात. आणि म्हणून मला काही ठिकाणी जी बाईसा खूप काही चरित्र आहेत, बाईसाची खूप चरित्र आहेत. आपण जर एकूण बाईसांचे चरित्र जर बघितले, एकांक, पूर्वार्ध, उत्तरार्ध, निरोपी जे काही चरित्र आहेत, या चरित्रामध्ये जर बघितलं तर एकूण 309 लीळा बाईसांच्या आहेत. पूर्वार्ध आणि उत्तरार्ध मिळून एकूण बाईसांच्या 309 लीळा आहेत. 309 लीळांचं चिंतन अर्धा तासामध्ये कसं करणार मंडळी? होऊ शकत नाही. कारण माझ्यासारखी अभागिनी, एवढी थोर महान तपस्वी, जिच्या पायाची चरणधूळ सुद्धा माझ्यासारखी अभागिनी, माझ्यासारखी पामर होऊ शकत नाही, अशी भक्तबाईसा मी तुम्हाला कशी सांगू ज्यांच्या थोर थोर अशा लीळा आहेत, ज्यांची प्रशंसा आमचे सर्वज्ञ साधनदाता सर्वज्ञ भगवंत करतात, त्यांचे गुणवर्णन करण्याची पात्रता माझ्यामध्ये नाही मंडळी. आणि म्हणून याच बाईसाला आमचे सर्वज्ञचे चक्रधर भगवंत काय म्हणतात, सन्निधानात असताना आता स्वामींचा पुढे प्रवास सुरू झालेला आहे. आणि प्रवास सुरू झाल्यानंतर जेव्हा सुरू झाला आणि प्रवास सुरू झाल्यानंतर बाईसा आणि बाईसांना घेऊन एका प्रेमी भक्ताला आमचे पूजावसरकार म्हणतात, पूजावसरकार त्या ठिकाणी म्हणतात. पूजावसरामध्ये तुम्हाला जर बघितलं किंवा मूर्तिज्ञान पूजावसरामध्ये बाईसा दिसतात, तिन्ही पूजावसरामध्ये बाईसा दिसतात, प्रसाद सेवेमध्ये बाईसा दिसतात, मूर्तिज्ञानामध्ये आपल्याला बाईसा दिसतात. बाईसा भेटी निर्गुण प्रेमदान चतुर्थ कारण त्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून हे चतुर्थ कारण, हे पंचम कारण ज्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आता अशी प्रेमी भक्त सर्वज्ञांच्या समवेत घेऊन सर्वज्ञशी चक्रधर भगवंत आता राऊळमय राऊळ बापांच्या भेटीला म्हणजे आपल्या श्रीगुरूंच्या भेटीला हा शिष्य परिवार उपाध्य चांगदेव भट्ट घेऊन निघालेले आहेत. आणि काही ठिकाणी त्या ठिकाणी स्वामी सांगतात की बाई, देव कोणाचा आहे, देव कोणाचा आहे, देव होतो कोणाला, हे जर सर्वात प्रथम स्वामींनी कोणाला सांगितलेलं आहे तर ते आमच्या भक्त बाईसांना सांगितलेलं. स्वामी म्हणतात बाई, देव गुरुवाचा नव्हे, देव तो अनुसरलेयाचा, जो अनन्य भावे शरण आलेला आहे ना त्याचा देव आहे. पुढे चलत असताना जेव्हा स्वामी परमेश्वर पुढकडे जात असताना मेघंकरी बाईसे हट्टागमन ह्या लीळेचं चिंतन करत असताना जेव्हा बाईसा त्या वाण्याच्या दुकानामध्ये जातात आणि वाणी त्यांना थोडा वेळ थांबवून ठेवतो, गिराईक भरपूर गिराईक येतात आणि जातात आणि मग वाणी बाईसांना जे जे लागतं ते सर्व प्रकारे भरतो आणि आणून देतो. तेव्हा बाईसा येतात आणि आल्यानंतर बाईसा स्वामींना सांगतात, जीजी माझं वाणियाने ऐशीने ऐशे केले. त्यावेळेस आमचे स्वामी म्हणतात बाई, तुम्ही तिथं गेल्या ना, आणि तिथं गेल्यानंतर तुमच्या जाण्याने त्याला जे काही प्राप्त झालेलं आहे ते काही तोकडं आहे, म्हणजे एवढंच आहे का? नाही, खूप काही त्याला प्राप्त झालेलं आहे मंडळी. बाई, तुमच्यामुळे त्यांना हे सगळं झालेलं आहे. त्यावेळेस बाईसाला हे आवडलेलं नाही. मला इथल्या बाईसा फार आवडतात की देवा, माझ्यामुळे असा माझं सामर्थ्य नको, माझ्या सामर्थ्याचा प्रकाश एखाद्या वाण्याला प्राप्त व्हावा आणि त्याने मला, मी गेले आणि त्याचं चिंतन व्हावं, त्याचं भलं व्हावं, त्याचं त्याला फायदा व्हावा, त्याला नफा व्हावा, ही जीवनात माझ्या नको बाबा. त्यावेळेस बाईसा म्हणतात माझं ऐसे न व्हावे बाबा, माझं ऐसे न व्हावे. इथले बाईसा मला फार आवडतात. बघा, स्वामींना थंडी वाजू नये म्हणून रामदऱ्यासारख्या ठिकाणी स्वामींना जाडीचा कोंगता करतात आणि तो जाडीचा कोंगता स्वामींवरती घालतात. परंतु आमचे सर्वज्ञ चक्रधर भगवंत तो जाडीचा कोंगता काढून घ्या ही समय सुचकता स्त्रीमध्ये असावी लागती, ही कर्तव्यनिष्ठता, ही कर्तृत्वयुक्त स्नेहयुक्त जे प्रेम आहे ना ते बाईसामध्ये पाहायला भेटलेलं आहे. आणि म्हणून स्वामी त्या ठिकाणी जाडी घ्या बाई हा कोंगता काढून असं न म्हणता फक्त श्रीमुकुट खाली करतात. त्यावेळेस तो जो जाडीचा जो काही घोंगडा आहे, जे काही अंगावरती घेतलेला आहे, ते काढून घेण्यासाठी आमच्या बाईसा तत्पर असायच्या. एवढंच नाही तर सर्वज्ञशी चक्रधर भगवंत पहा, देवा भक्त देव
कोणासाठी आहे? तर भक्तासाठी आहे. भक्त कोणासाठी आहे? तर देवासाठी आहे. आणि म्हणून हे देवाचं आणि भक्ताचं अतूट असलेलं प्रेम, म्हणून देवाचं आणि भक्ताचं असलेलं हे निर्व्याज असं प्रेम. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत जेव्हा वेरूळ या ठिकाणी येतात, राजविहार लेणीमध्ये स्वामींना 3 दिवसाचं अवस्थान असताना बाईसांना त्या ठिकाणी भीती वाटू लागली. आणि भीती वाटत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांना बाईसा म्हणतात, बाबा या त्या ठिकाणी मी भीत आहे बाबा, म्हणून आपण इथून चलावं बाबा, दुसरीकडे जाऊ बाबा आपण. आणि म्हणून स्वामी बाईसांना भीती वाटती म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत बाईसासाठी त्या राजविहार लेणीमधून चतुर्विधाच्या मठामध्ये येतात, अवस्थान करतात. बघा, देवाचं आणि भक्ताचं प्रेम आहे. आणि म्हणून कवीने तुम्हाला बघा म्हटलेलं आहे की ज्याला भक्तीचं वेड आहे ना त्याला प्रेमाचं वेड लागतं, ज्याला भक्तीचं वेळ आहे त्याला प्रेमाचं वेळ लागतं. आणि म्हणून भक्ती वेड होते होते बाईसाला, चक्रधर गेले तिला भेटण्याला, अशी भक्ती केली तिने दिन रात, दिसे चक्रधर आपुल्या घरात, भाव असेल जर का खरोखर मनात, दिसे चक्रधर आपुल्या घरात. हा भक्तिभावाने युक्त असलेली जी बाईसा आहे त्या भक्तीवेड बाईसाला होतं म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी प्रेम दिलेलं आहे. आणि ह्या भक्त बाईसाला भीती वाटत होती म्हणून सर्वज्ञांनी एका भक्तासाठी या लेणीतून त्या चतुर्विधाच्या मठामध्ये अवस्थान स्वीकार केलेला आहे. अशा प्रकारे पुढे सर्वज्ञ श्री चक्रधर, आता हा बाईसांचा एका बाईसांची भेट झालेली आहे. भेटीमधले काही लीळाचरित्र लीळांचं चिंतन आपण स्पर्श करून सोडून देणार आहोत मंडळी, एवढं आपण करू शकत नाही. आणि म्हणून पुढे जेव्हा आपण बघतो की मला इथली पण बाईसा फार आवडती, कोण्या ठिकाणची बाईसा आवडती तर थोडीशी रागीट, थोडीशी तमतम करणाऱ्या, थोडीशी भक्तजनांना रागवणारी बाईसा, थोडीशी सर्वज्ञांना कोणी काही बोललं, सर्वज्ञांना कोणी काही सर्वज्ञावरची श्रद्धा कमी दिसली, सर्वज्ञावरचा भाव कमी दिसला, सर्वज्ञावरती असीम भक्ती ज्याची कमी दिसत होती त्यांना बाईसा निश्चितपणे रागवत होत्या. असाच एक दिवस प्रसंग झाला आणि उपाध्य बासांना स्वामी म्हणतात, तुमची दादोसावरती आणि आमच्यावरती कशा प्रकारची प्रतीती आहे? तेव्हा उपादवास म्हणतात की सारखीच बुद्धी आहे दादोसावरती आणि तुमच्यावरती सारखीच बुद्धी आहे. तेव्हा याचा परिहार आमचे सर्वदशे चक्रधर भगवंत न देता आमच्या बाईसला म्हणतात, बाबा बाई बटिकू काही म्हण तू असे, काय म्हणते पोरग ऐकलं का तुम्ही? त्यावेळेस बाईसाचं थोडं लक्ष नव्हतं, बाईचं म्हणतात दैवाचा भाग्याचा बाबा असं म्हणतात. परंतु या ठिकाणी तसं न होता बाईसांना स्वामी परत म्हणतात, बाबा येथो बाई येथून ऐसे म्हणे तले हा ऐसे म्हण तू असे. त्यावेळेस बाईसांच्या लक्षात आलं आणि बाईसां त्या ठिकाणी म्हणतात, ही शिवी फार महत्त्वाची मंडळी, आपण खूप मोठ्या भांडणात तर खूप मोठ्या शिवे देतो. बाईसा एका शब्दामध्ये एका वाक्यामध्ये शिवे द्यायची आणि ती शिवी शिवीच वाटत नाही, त्या शिवीचा राग येत नाही. ती शिवी दिल्यानंतर आपल्या मन प्रसन्न होतं, एखाद्याच्या शिव्यांनी सुद्धा मन प्रसन्न होतं, एखादा वेडा म्हटल्यानंतर सुद्धा आपल्याला आनंद होतो ना, असंच भक्तजनांना सुद्धा होत होतं. आणि म्हणून उपादभासांना त्या ठिकाणी आमच्या बाईसा म्हणतात, अरे महात्मा काहीसा खाडाचा, कशाचा रे महात्मा, महात्मा काहीसा खाडाचा, ज्याच्याकडे काहीच नाही आहे, बाबांना रडून विद्या मागितलेली होती मागितलेली आहे आणि तू म्हणतो की सारखीच बुद्धी दादोसावरती आणि बाबावरती सारखी बुद्धी म्हणतोस, काय असे कसे काय आहे त्या महात्म्याकडे, काय आहे त्या दादोसाकडे, काय आहे त्या रामाकडे, असे बाईसा म्हणतात. आणि एवढं बोलून थांबत नाही तर म्हणतात, मर मर पोरा तुझा आमडा बांधे घागरा, मर मर पोरा तुझा आमडा माधे घागरा, टून टून जाय मसनवेरी बोबा तू. एवढीच बाईसाची शिव, बाकीच्या शिव्या बाईसा देत नव्हत्या. प्रेमी भक्त कधी, मला सांगितलं, प्रेम कधी रागवत नसतं, प्रेम कधी चिडखोर नसतं, प्रेमाला भांडता येत नाही, प्रेम हे आनंदी असतं.
सुख आणि आनंदात जसा बदल आहे ना, तसं प्रेम हे आनंदी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी उपाध्यवासांना सुद्धा लक्षात आलं बाईसांनी शिव्या दिल्यानंतर. आणि मग तेव्हापासून उपाध्यवासांची स्वामीवरती श्रेष्ठ अशी बुद्धी, श्रेष्ठ अशी प्रतीती आलेली आहे. या ठिकाणची बाईसा मला फार आवडते आहे. आणि म्हणून पुढे सर्वज्ञ चक्रधर प्रभूंना जेव्हा महादेवराजा ब्रह्मस्थान विकसंबन ही काही जी लीळा आहे, आणि हा काही थोडासा त्रास जो भगवंतांना झालेला आहे, त्यावेळेस घाबरणारे, आता काय करावं, माझे बाबा मला सोडून जातात की काय, असं माझ्या बाबांना काय होत आहे, म्हणून तळमळ करणारी, धडपड करणारी, वैद्यपाणी करणारी, दवा करणारी, सर्वज्ञांना बाबा आता काय करू, बाबा आता काय करू म्हणून घाबरून जाणारी बाईसा. बघा, मी एका लिहेचं चिंतन करत असताना प्रत्येक लिहेतून बाईसाकडून एक वेगळा आदर्श आपल्याला भेटतो. आपण सुद्धा भगवंताचं संनिधान आपल्याला प्राप्त नाही आहे, प्रेमाचा अधिकार तर माझ्यासारख्याने जोडलेला नाही आहे, साधं ज्ञानसुद्धा प्राप्त व्हावं असा माझा अधिकार नाही आहे. आणि म्हणून ह्या बाईसांच्या लिळांचं चिंतन करत असताना त्या बाईसामधला एक तरी गुण आपल्यामध्ये येण्यासाठी सर्वज्ञ चक्रधर प्रभूंना विनंती करावी. आणि म्हणून संपूर्ण लीळाचरित्रामध्ये बाईसांच्या सगळ्या लीळामध्ये एक लीळा, एक महत्त्वपूर्ण लीळा आहे की अशा सर्वज्ञ चक्रधर भगवंत कोणाविषयी बोललेले नाहीत, कोणाविषयी कधी भगवंत असं म्हटलेले नाहीत जी बाईसाविषयी बोललेले आहेत, असं कधी भगवंत म्हटलेच नाहीत. आणि म्हणून ते वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे जे फक्त बाईसा प्रेमी भक्त बाईसाविषयीच निघालेलं आहे. ते प्रेमी भक्त बाईसाविषयी निघालेलं वाक्य अतिशय सुंदर आहे, अतिशय अवर्णनीय आहे. खरोखरच ते वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. हे वाक्य आपल्या जीवनात येण्यासाठी काय करावं लागेल मंडळी, याचा आपण जर विचार केला तर खरोखर तुम्हाला रात्री झोप लागणार नाही, असं हे वाक्य आहे भगवंताचं. आणि म्हणून असाच सर्वज्ञ चक्रधर भगवंताचा मुक्काम वेरूळ नगरीमध्ये असताना एक दिवस सर्वज्ञ चक्रधर भगवंत स्वामींचा मुक्काम चतुर्विधाच्या मठामध्ये आहे. आणि शिवाशिवीचा एकमेकांना डवसण्याचा खेळ चालू आहे. खेळ सुरू होता, भक्तजन आणि सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत अशा प्रकारचे खेळक्रीडा करत होते. उशीर झाला, ऊन आलेलं आहे वरून, ऊन लागत आहे आणि खेळ चालूच आहे. त्यावेळेस या संपूर्ण लीळाचरित्राची आदर्श माता असलेली एका मातेने आपल्या लेकरासाठी जसा जीव काढून ठेवावा, त्याने वेळेवर खाल्लं का नाही, तो वेळेवर झोपलाच पाहिजे, तो वेळेवर पाणी पिलाच पाहिजे, तो वेळेवर उठलाच पाहिजे, अशी अत्यंत काळजी करणारी जी कोण असते ती आदर्श माता असते. आणि म्हणून अशी आदर्श माता असलेली आमची बाईसा सर्वज्ञ चक्रधर भगवंताजवळ आली आणि म्हणते, बाबा खेळ पुरे करा, बाबा बाबा उशीर होत आहे, बाबा आता खेळ बंद करा बाबा. तरीही खेळ चालूच होता. परत आल्या बाईसा, परत म्हणतात, बाबा आरोग्यशी उशीर होत असे, बाबा आता खेळ पुरे द्या. तरीही खेळ चालूच आहे. आता आपला सर्वज्ञ चक्रधर भगवंत ऐकत नाहीत, सर्वज्ञांच्या तर आरोग्यला उशीर होत आहे. थोडासा उशीर झाला, एक दोन दीड दोन तास जर उशीर झाला तर माझा देव, माझा भगवंत त्यांना त्यांची भूक मोड होऊन जाईल, अशा प्रकारची काळजी आमच्या भक्त बाईसांना होते. म्हणून आता स्वामी ऐकत नाहीत म्हणून बाईसा आता भक्तजनांकडे ओढलेले आहेत. आणि मग बाईसां भक्तजनांना म्हणतात, अरे बटकुरेंनो, अरे पुरे करा गा, बंद करा आता हा खेळ, बाबाशी आरोग्यनेशी उशीर होत असे, बाबांच्या आरोग्यनेला उशीर होतोय ना, आता बंद करा खेळ. त्यावेळेस आमचे सर्वज्ञ चक्रधर भगवंत भक्तजनांना, आता पुरे करा गा, आता बाईसे कोपती, आता बंद करा. आता सर्वज्ञ चक्रधर भगवंत सुद्धा त्या ठिकाणी बाईसला म्हणत होते, बाई राहा, आम्हाला खेळू द्या. नाही म्हटले, पहा काय बाईसामध्ये ताकद आहे, किती बाईसामध्ये सामर्थ्य आहे. प्रेमी भक्ताची एक पावर अशी आहे की तिथे भगवंत साधनदाता सर्वज्ञ चक्रधर भगवंत सुद्धा म्हणतात, पुरे करा गा आता बाईसे कोपती, बस बंद करा आता खेळ, तुमचा बाईस आपल्याला रागवतील. अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर भगवंत बाईसांना त्या ठिकाणी
भक्तजनांना त्या ठिकाणी म्हणतात, सर्वात महत्वाचं वाक्य चरित्रामध्ये फक्त दोनच वेळा हे वाक्य आपल्याला पाहायला मिळतं मंडळी. आणि मग त्या ठिकाणी स्वामी येतात, वस्त्र ओले झालेले असतात, ते कपडे काढतात, वस्त्र परिधान करतात, चांगल्या प्रकारे कपडे वगैरे घालून येतात आणि म्हणतात, काय म्हणतात, आता बाई आता तुमचे या देवा होवावे. बाई आता बाईसाच्या देवा होईल. बघा असं कधी कोणाला म्हटलेलं आहे भगवंत? मी खूप बघितलं, खूप बघितलं, असं जेवण असं कोणाला नाही म्हटले. आता महादाईसाच्या देवा होईल, आता नागदेवाच्या देवा होईल, आता आऊसाच्या देवा होईल, असं कधीच भगवंत म्हटले नाही. हे सर्वज्ञशी चक्रधर भगवंताच्या श्रीमुखातलं जे वाक्य आहे, हे सर्वज्ञांचं वाक्य फक्त बाईसाविषयीच निघालेलं आहे. हा सुयोग, हे सर्वज्ञ श्री सर्वज्ञांच्या श्रीमुखातलं जे वाक्य आहे, हे माझ्यासाठी कधी निघल, हे आपल्यासाठी कधी निघल, की भगवंत कधी आपल्याला म्हणतील की आता तुमचे या देवा होईल. त्यासाठी पूर्व संचित, पूर्व कणव, पूर्व जोड इतकी जबरदस्त असावी लागते मंडळी. तेव्हा कुठे भगवंत आपल्याला म्हणतात की आता तुमचे या देवा होईल. आपण देव माझा मी देवाचा म्हणतो, परंतु या ठिकाणी स्वामीच म्हणतायत, बाई आम्ही तुमचे आहोत. आणि म्हणून स्वामी त्या ठिकाणी असं दोन वेळा सर्वदर्श चक्रधर भगवंत म्हणतात की आता तुमचे या देवा होवावे. आणि अशा दोन्ही देवाच्या आरोग्याची चिंता करणारी माऊली माता बाईसाच्या देवा होईल. मानकेश्वराच्या लेण्यामध्ये सर्वदर्श चक्रधर भगवंत परत विरूळला म्हटलेले आहेत. असा प्रकारे मी विचार केला की एक दिवस ह्याच वेरूळ नगरीमध्ये जेव्हा महादेव राजा सर्व राज्य सोडून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताच्या दर्शनाला येणार होता, आणि ही वार्ता जेव्हा बाईसांना आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत सांगतात, तेव्हा प्रेमवेडी बाईसा, भक्तीवेडी बाईसा, श्रद्धानिष्ठ बाईसा आमच्या सर्वज्ञांना म्हणतात, येऊ दे ना बाबा, येतोय तर चांगली गोष्ट आहे ना, एक राजा सर्वज्ञांना शरण येत आहे, चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस स्वामी म्हणतात, बाई तसं नाही होणार, तेव्हा तुम्ही बुडी के केरी घाल, म्हणजे तुम्ही आमच्यापासून दूर जासाल, तुम्हाला आमच्यापाशी प्रवेश राहणार नाही. त्यावेळेस आमच्या सर्व त्यावेळेस आमच्या बाईसा काय म्हणतात, तरी बाबा असो का परता, नको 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 बाबा, मी सर्वज्ञांना सोडून एक सेकंद सुद्धा स्वामींना सोडून राहू शकत नाही, तो महादेव राजा नाही आला तरी चालेल. आणि म्हणून आमचे चरित्र आमचे भाष्यकारांनी या ठिकाणी एक वर्णन केलेलं आहे की पहाना, एक राजा संपूर्ण वैभव सोडून, संपूर्ण राज्यकारभार सोडून सर्वज्ञांच्या भेटीला अनन्य भावी सर्वज्ञांना शरण निघण्यासाठी आलेला आहे. आणि इथे बाईसा म्हणतात की बाबा असो परता, हा प्रकार कशा प्रकारे आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी भाष्यकार म्हणतात, जेव्हा स्वामी सांगतात की त्यावेळेस भाष्यकार म्हणतात की बाईसा विषयीहुनी मनोधर्म, बाईसांचा प्रेमदान देण्याचा विषयीहून मनोधर्म होता सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताचा, आणि विषयी या गावावरून असलेला मनोधर्म, तरी सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांचा कसल्याच प्रकारे सुरुवातीला भेटीला आदर न करता, दुधी करता, पाणी भात, पाय पुसणं सर्व अरादर केला, बसायला टाकलेला आहे, बैसावया घातले. आणि इकडे जर बघितलं तर एर राज्य संपादिन, इथं तर महादेव राजा राज्य संपूर्ण संपादत आहे, आणि त्यांना आलेही दर्शन नाही देते, आणि त्यांना सर्वदर्श चक्रधर भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे. याचा जो गर्भित येत आहे तो वेगळ्या प्रकारचा आहे, का नाही दिला हा भाग वेगळा आहे, म्हणजे इकडे मी जाणार नाही, तिकडं तिथपर्यंत मी जाणार नाही. परंतु हे कवनखंतीचे कार्य आणि एर कवन कन्वेचे कार्य, महाभाष्यकार सुद्धा या ठिकाणी म्हणतात की हे कवनखंतीचे कार्य, महादेव राजाला दर्शन न देणे आणि बाईसाला एवढं पायपुसणं बसऱ्या टाकून, दुधीकरटा पाणी भात देऊन सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांचा जो मनोधर्म आहे, हा हे कोण्या एर कवन कन्वेचे कार्य, हे कोणत्या खंतीचं कार्य आणि एर कवन कन्वेचे कार्य, हे नेहमी जे महाभाष्यकार म्हणतात, हे मी सुद्धा सांगू शकत नाही. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत ज्या सन्निधानामध्ये असलेली आमची ही प्रेमी बाईसा, आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना एक क्षणसुद्धा विसरू न शकणारी आमची बाईसा,
अजून एक चरित्राचं चिंतन करत असताना आपल्या लक्षात येईल, जेव्हा सर्वदर्श चक्रधर प्रभूंचा नाशिक या विभागामध्ये स्वामींचं परिभ्रमण चालू होतं, अर्थात ते परमेश्वर वाडोवाडी घेऊन अनेक जीवांना वेदाचं बोधाचं दातृत्व करत होते, अनेक जीवांना वेधाला बोधाला पत्र करत होते, अनेकांना घडवत मडवत होते, आणि अशा वेळेसच आमचे सर्वज्ञ चक्रधर भगवंत जेव्हा स्वामी नाशिकला अवस्थान होतं आणि नाशिकला अवस्थात असताना या जगाचा जग करता जग उद्धार करता एक दिवस उदास झाले आणि उदास झाल्यानंतर स्वामी त्या उदास स्वीकारे गंगा उतरणे या लिळेमध्ये जेव्हा बघतो आपण की स्वामी त्या सौंदर्याशी बीजे करतात आणि तिथून मग धारेशी घाटाशी स्वामी बीजे करतात आणि मग त्या घाटापासून तिथून स्वामी पाण्यामध्ये बीजे करतात आणि पाण्यामध्ये सर्वज्ञांनी बीजे केलेलं बघून एक कुठलाच विचार न करता त्या ठिकाणी जिथे ज्या स्वामींनी पाण्यामध्ये बीजे केले त्याच क्षणी बाईसांनी आमच्या सर्वज्ञ चक्रधर भगवंताचा फोटा धरून बाईसासुद्धा पाण्यामध्ये त्या ठिकाणी सर्वज्ञांच्या पाठीमागे निघालेले आहेत. पहा, जेव्हा आमच्या राऊळमाय राऊळ बाप्पांनी आपण बघितलेलं आहे श्री गोविंद प्रभू चरित्रामध्ये की राऊळमाय राऊळ बाप जेव्हा स्वतःला विहिरीमध्ये टाकतात, स्वतः श्री मूर्त त्या विहिरीच्या ह्या काठाला लागतील, त्या काठाला लागत आहे आणि वरून सर्व भक्त मंडळी बघत होते, माहीम भट्ट बघत होते, आमचे आचार्य बघत होते, लक्ष्मणधर भट्ट बघत होते, कोथोळोबा होते, सर्व भक्त मंडळी विहिरीच्या काठावरून बघत होती, पण कुठल्याच भक्त त्या विहिरीमध्ये जाऊन सर्वज्ञांना वर काढत नव्हता. आणि त्यावेळेस बराच वेळ अशी श्रीमूर्त इकडून तिकडे तिकडून इकडे गेली आणि आमचे राऊळमय राऊळ बाप स्वतःहून बाहेर निघालेले आहेत. तेव्हा आबाईसाला येऊन आमचे सर्व राऊळमय राऊळबाप म्हणतात, खोडी असती तरी घाली ती म्हणे, खोडी असती तरी घाली ती म्हणे. म्हणजे खोडी जर असती ना तर या ठिकाणी नक्कीच पाण्यामध्ये घातलं असतं. तशी आमची प्रेमी भक्त बाईसा सर्वज्ञ तिकडे निघालेले आहेत ना, लगेच सर्वज्ञांच्या पाठीमागे बाईसासुद्धा निघालेल्या आहेत. बाईसांनी स्वामींचा फुटा धरलेला आहे आणि बाईसांचा पालव भक्तजनांनी धरलेला आहे. थोडंसं पाणी कमी होतं, गुडघ्या इतकं होतं, मांडी इतकं आलं, मग छाती इतकं आलं, आता बाईसाच्या गळ्या इतकं पाणी आलं, बाईसा बुडकळू लागलेल्या आहेत, सर्वज्ञ पुढे आहेत. आणि आता बाईसा थोडं मोठ्याने म्हणतात, बाबा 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 मी बुडकळत आहे. आणि म्हणून बाबांना आवाज देत होत्या. स्वामींनी असं थोडंसं पाठीमागे वळून बघितलं आणि त्याच क्षणी बाईसा पाण्यात बुडकळत आहेत. बाईसांना आता पुढे जाऊ शकत नाहीत किंवा बाईसा मला सोडू शकत नाहीत हे परब्रह्म परमेश्वर साधनदात्यांच्या लक्षात आलं. आणि तिथे आपण सर्वज्ञ त्यांना का म्हणतो, त्याचं कारण तिथं काही म्हणायची गरजच नाही. त्यांच्याबद्दल काय वाटलं असेल हे मी माझ्यासारखे अभागिनी काय सांगू शकणार आहे. आणि त्यावेळेस जे स्वामींच्या श्रीमुखातून जे वाक्य जन्माला आलेलं आहे ते परत चरित्रात आपल्याला पाहायला भेटत नाही. स्वामी ते जेव्हा बाईसा स्वामींना म्हणतात की बाबा बघा बुडते आहे बाबा, असं म्हणून जेव्हा बोबावू लागल्या बाईसा, असं म्हणून जेव्हा बाबांना आवाज देऊ लागल्या, एका लेकराने आपल्या आईला आवाज द्यावा की आई मी पाण्यात चालले ग, मी बुडकळते ग, असं म्हणून त्या पाण्यातून त्या संकटातून बाजूला करावं तशी सर्वतशी चक्रधर भगवंत बाईसांना घेऊन परत वर आलेले आहेत आणि घाटाशी आसन झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी आमचे सर्वदशी चक्रधर भगवंत म्हणतात, या बाईसा हाती केही जाऊ न लाहिजे का, या बाईसा आहेत ना आम्हाला कधीच कुठे जाऊ देणार नाहीत. बाईसा हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, भक्तासाठी देव, या तुमच्या लक्षात आलं असेल की भक्तासाठी देव कशा प्रकारचा आहे. आणि म्हणून अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर भगवंत स्वामी बाईसासाठी परत आपलं उदास्य सोडून दिलेलं आहे. स्वामी प्रसन्न झालेले आहेत आणि स्वामी म्हणतात की बाई तुम्ही दरवेळेस पूजा आमची करत होते ना, तशा प्रकारची पूजा आता पूजा अवसर करा आम्हाला. म्हणजे तिथं स्वामींचं उदासीनता बाईसांनी स्वामींची परिहार केलेली आहे. अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर भगवंतांना स्त्री स्वभाव आहे. आणि असं बोलतात की चार हट्टामध्ये स्त्री हट्ट आहेत, त्यापैकी आमच्या बाईसाकडे सुद्धा हा एक प्रकारचा आग्रह एक प्रकारचा हट्ट होता. आणि म्हणून बाईसाने चरित्रामध्ये दोन ठिकाणी हट्ट केलेला आहे, दोन ठिकाणी आग्रह धरलेला आहे. आणि दोन्ही ठिकाणी आग्रह धरल्यानंतर एक मात्र कवळीला आग्रह धरलेला आहे, तर दुसरा आमच्या नगर जिल्ह्यामध्ये असलेलं जे इथं शेंडी गाव आहे
तिथे सुद्धा जोरमार्गी बाईसा अग्रहनिवृत्ती. 3 वेळा बाईसा म्हणतात की बाबा इकडे पापविनाशला जाण्यापेक्षा आपण जिऊरला जाऊ, जिऊरला जाऊ जिऊ. आणि 4थ्या वेळेस म्हणतात त्या क्षणी सर्वज्ञशी चक्रधर भगवंत अदृश्य होतात. स्वामी दिशेनाशी झाले त्या क्षणी आमच्या बाईसा मूर्छित होऊन पडलेल्या आहेत. स्वामी पटकन दृश्यमान झालेले आहेत, दृष्ट झाले. आणि देवाने त्या ठिकाणी भगवंताने भक्ताला आवाज दिलेला आहे, बाई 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 असे 3 वेळा मोठ्या मोठ्याने आवाज दिला. तेव्हा बाईसाने हळूच डोळे उघडलेले आहेत आणि डोळे परिमार्जित केले. तेव्हा स्वामी त्या ठिकाणी म्हणतात, त्या ठिकाणी बाईसा म्हणतात, बाबा आपण कुठे होतात, कुठे गेले होते? नाही बाई, हे रिंगणीखाली होते म्हणे. असं म्हटल्यानंतर स्वामी त्या ठिकाणी सांगतात की बाई असा आग्रह करू नका. नाही बाबा, असा आग्रह मी आता इथून पुढे कधीच करणार नाही. जिथे माझे बाबा मला सोडून जातील असा आग्रह काय कामाचा? हे बाईसांचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे सर्वज्ञशी चक्रधर भगवंतांना बाईसा म्हणतात, बाबा आपण जर विजय केले असते ना तर मी काय करू शकले असते? एवढंच नाही तर कोणी स्वामींची, जसे साधा मातेने स्वामींची पूजा केली स्वामी उपवडलेले असताना, तर अशी अव्यवस्था केलेली सुद्धा आमच्या सर्वज्ञां आमच्या सर्वज्ञांच्या ठिकाणी केलेली अव्यवस्था आमच्या बाईसांना सुद्धा आवडत नव्हती. अशा प्रकारे थोर असलेली, अशा प्रकारे एक आदर्श व्यक्तिमत्व असलेली, प्रेमाची ती मूर्त असलेली, प्रेमाची ती कणिका असलेली. आणि एवढंच नाही तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की सप्तग्रंथामध्ये ज्ञानप्रबोधकार म्हणतात की तिये माऊलीचा पाखवा, प्रेम जिव्हाळा जिवा, ते लाधली जिया पूर्व कनवा, वंदू नागांबिका, वंदू नागांबिका. ती माऊलीचा जो पाखवा आहे ना, म्हणजे कोंबडी आपल्या पिल्लांना पाखवा देते आणि त्याच्यामुळे ती पिल्लं मोठे होतात, तसा तो सर्वज्ञशी चक्रधर भगवंताचा जो प्रेमाचा उबदार छाया, प्रेमाची सावली जिला मिळालेली आहे ना, ती पूर्वकन्वेनुसार तो प्रेम जिव्हाळा जिला मिळालेला आहे ती आमची नागांबिका आहे. ते प्रेम कुसुम कळिका भ्रमरी, ती कशी आहे? तर प्रेम कुसुम कळिका भ्रमरी म्हणजे प्रेमाचा सुगंध, प्रेमाचा आस्वादन, प्रेमाचा श्वास घेणारी ती एक भ्रमरी आहे. किंवा आनंद आस्वादन चकोरी, आनंदाचा आस्वाद घेणारी ती चकोरी आहे. नव्हे ना ते मजपाता मूर्तधारी, नाही ओ मला तरी त्याही पेक्षा अजून कशी वाटते, तर मजपाता मूर्तधारी ब्रह्मविद्या आहे ती. अशा प्रकारे सर्वज्ञशी चक्रधर भगवंताचे ही प्रेमी भक्त बाईसा आहे. आणि म्हणून मंडळी, या बाईसासारखं भाग्य जीवनामध्ये कशाप्रकारे प्राप्त होईल, किंवा आपण बाईसा प्रेमी भक्त बाईसा होण्यासाठी काय करावं लागल, कुठला योग, कुठलं संचित, कुठली पूर्वकनव अशा प्रकारची असावी की जिथे आपल्याला सर्वज्ञशी चक्रधर भगवंतांचे सन्निधान प्राप्त होईल, सर्वज्ञशी चक्रधर भगवंताचे प्रेम आपल्याला प्राप्त होईल. अशा प्रकारे सर्वज्ञशी चक्रधर भगवंताची आता म्हणून या ठिकाणी एक छोटीशी आपण सर्वज्ञशी चक्रधर भगवंताची लीळा या ठिकाणी बघणार आहोत. आणि आपल्या या आजची प्रेमी भक्त बाईसा या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. एक महत्त्वपूर्ण लीळा ती अशी आहे की सर्वज्ञशी चक्रधर भगवंतच्या सन्निधानामध्ये बऱ्याच दिवस बाईसा राहत होत्या. सर्वज्ञांच्या आरोग्याची काळजी त्या करत होत्या, मी तुम्हाला सांगितलं. सर्वज्ञांच्या मर्दनेची, मादनेची, सर्वज्ञांच्या जाडीची, सर्वज्ञांच्या शयनासन, सर्वज्ञांचं पद्मासन, सागळ घेऊन सर्वज्ञासाठी उभी राहणे, या सर्व प्रकार. एवढंच नाही तर आपण बघितलेलं आहे की स्वामींची जी उपांडणं आहेत ना, ती स्वतःच्या कपड्यामध्ये चांगल्या प्रकारे पुसून, चांगल्या प्रकारे गुंडाळून, रोज स्वामींची उपांडणं उशाला घेऊन आमच्या बाईसा त्या ठिकाणी दररोज हे अहो भाग्य आमच्या बाईसांना लाभलेलं होतं. अशी ही एक आदर्श मूर्तिमंत, प्रेमळ, उभदार आया लिळाचरित्राची, या ब्रह्मविद्या लिळाचरित्रातली ही आदर्श माता या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांची माऊली, एक प्रेमी भक्त बाईसा, परत सर्वज्ञशी चक्रधर भगवंताचं प्रेमी भक्त माधवा भक्त सोडून आणि आमच्या बाईसा सोडून आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून मी तर म्हणते की बाईसांनी आपल्याला खूप काही शिकवलं. बाईसामुळे तिन्ही पूजावसर कळाले. बाईसामुळे सर्वज्ञांना काय आवडत होतं, सर्वज्ञांना काय आवडत नव्हतं हे कळालं. बाईसामुळे सर्वज्ञांची खावण कळाली.
बाईसामुळे सर्वज्ञ चक्रधर भगवंता बाईसामुळे कशा प्रकारची परमार्गाचा व्यापार करावा, कशा प्रकारे परमार्गाची निमित्ती सांभाळावी, कशा प्रकारे शिष्य परिवारावरती ध्यान द्यावं, कशा प्रकारे शिष्य परिवारांना सर्वज्ञ चक्रधर भगवंताकडे वेधून घ्यावं, कशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये आकर्षण निर्माण करावं, हे सर्व जर आपल्याला कोणी शिकवलेलं असेल तर ते आमच्या प्रेमी भक्त बाईसांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कोणी बाईसां स्वामींना जर कोणी एक दिवस स्वामी सर्वज्ञ चक्रधर भगवंत आरोग्यांना करत होते, डोमीग्रामचा प्रसंग आहे तुम्हाला आठवत असेल, आणि त्या ठिकाणी सर्वज्ञ चक्रधर भगवंत आरोग्यांना करत असताना कुणीतरी बाई स्वामींच्या दर्शनाला आली आणि त्यावेळेस आमचे सर्वज्ञ चक्रधर भगवंत सहज असे बाहेर निघतात आणि समोर जो काही चौकट असते त्याचा तो चौकट सर्वज्ञ चक्रधर भगवंतांना लागती आहे, आणि लागल्यानंतर त्या ठिकाणी बाईसांना खूप राग येतो, काय झाले होय रांडाशी म्हणतात, कुठल्या वेळी स्वामींच्या दर्शनाला यावं ह्याचं सुद्धा ज्ञान यांना नाही. अशा प्रकारे खूप काही चरित्र बाईसांचे आपल्याला पाहायला भेटतात. आणि एक दिवस असंच होतं, सर्वज्ञ चक्रधर भगवंत उदास होतात आणि उदास झालेल्या भगवंत एक दिवस स्वामीचं अवस्थान पैठणला आहे. पैठण नगरी अत्यंत भाग्यवान आहे, गोदावरीचा तो उत्तम पवित्र काठ जिथे स्वामींनी सांगितलेलं आहे की आपल्याला गंगातीरी असावे, तो गंगातीर या गंगातीराचा काठ आणि या गंगातीरामध्ये सर्वज्ञ चक्रधर भगवंतांचं अवस्थान असताना स्वामी पैठण नगरीमध्ये होते आणि स्वामी म्हणतात, येत आमच्या प्रवृत्तीला कोणीच विषय होत नाही, तुम्ही अवघे येथून जा, बाई तुम्ही पण जा. त्यावेळेस बाईसांना वाईट वाटतं, या जगाचा जगकर्ता जग उद्धार करता ज्यांनी मला प्रेमाचं दातृत्व दिलेलं आहे, ज्यांची श्रीमूर्त बाईसांना ज्यावेळेस तिन्ही पूजावसर पाहत करत होत्या त्यावेळेस त्या तिन्ही पूजावसराच्या वेळेस आठे सात्विक प्रगटते, अतिशय महत्त्वपूर्ण आठे सात्विक प्रगटते, स्तंभ स्वेद रोमांच स्वरभंग वेपतू वैवर्णे अश्रू आणि प्रळय, असे आठ सात्विक बाईसांना प्रगटत होते. स्तंभ एकदम खांबासारखे उभे राहणे, संपूर्ण अंगाला घाम फुटणे, सर्व अंगावरती केस उभे राहणे, तर स्वरभंग बोबडी वळणे, वेपतू म्हणजे संपूर्ण शरीराचा थरकाप होणे, वैवर्ण्य रंग पालटून जाणे, स्तंभ स्वेद रोमांच स्वरभंग वेपतू वैवर्ण्य, तर अश्रू म्हणजे डोळ्यातून अश्रूंच्या प्रळय म्हणजे धारा लागणे. अशा प्रकारे सर्वज्ञ चक्रधर भगवंताच्या तिन्ही पूजावसाला स्वामींच्या श्रीमूर्तीचं स्वरूप, स्वामींच्या श्रीमूर्तीतलं भीतरील गाभा जिला दिसत होता ती म्हणजे आमच्या प्रेमी भक्त बाईस आहेत. आणि असं संपूर्ण जेव्हा भेट झाली त्या भेटीपासून कधीच न चुकलेला तिन्ही पूजावसर आज सर्वज्ञ चक्रधर भगवंत जा म्हणतायत बाईसांना, बाई तुम्ही पण जा. आता बाईसा थोड्या उदास झालेल्या आहेत, माझ्या सेवेत चूक झाली की काय, का बाबांना माझी खंती आलेली आहे, स्वामी मला कधी झा म्हटले नाहीत, एवढ्या दिवसाचं संन्निधान सर्वज्ञांचं मला असताना सर्व भक्तमंडळी जात होती पण बाई तुम्ही पण जा असं सर्वज्ञ मला कधीच म्हटले नाहीत, आज माझा देव मला जा का म्हटलं असेल याचा विचार करत होत्या, परंतु स्वामींची आज्ञा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी बाईसा भट्टोबास म्हणतात, बाईसांना घेऊन तुम्ही इथून परमेश्वरपूरला जा. आणि भट्टोबास आणि बाईसा परमेश्वरपूरला त्या ठिकाणी निघालेले आहेत. बाईसांचं तोंड बारीक झालेलं आहे, गेलेले आहेत श्रीप्रभूबाबांच्या सन्निधानामध्ये राहत होत्या, सर्वज्ञांचा तिन्ही पूजावसर आठवत होत्या, राहू शकत नव्हत्या, सर्वज्ञांच्या भीतीसाठी उद्विग्न झालेल्या होत्या, सर्वज्ञांच्या भीतीसाठी तळमळ करीत होत्या. एवढा अवघेर का दिलेला आहे, एका महिन्याचा दुरावा सर्वज्ञ चक्रधर भगवंतांनी का केलेला आहे, स्वामींना माहीत आहे ना, देवाशिवाय भक्त राहू शकत नाही, तरी सुद्धा भगवंतांनी मला का दूर केलं असेल असा विचार करत होत्या. आणि शेवटी एका महिन्याच्या वास्तव्यानंतर महादाईसा वाराणसीवरून परमेश्वरपूरला आलेले आहेत. आणि बघा,
एक ज्ञानी आहे तर एक प्रेमी आहे. आणि महादाईसाचं आणि बाईसाची कधी कधीच भांडण झालं नाही. असं लुखाईसाचं बिमाईसाचं आणि बाईसांचं कधी होत होतं, परंतु महादाईसाचं आणि बाईसांचं कधीच झालं नाही. तेव्हा वाराणसी नंतर महादाईसा जेव्हा परमेश्वरपूरला राऊळमाय राऊळ बापांच्या इथे उपहार करतात, तेव्हा सर्वज्ञ चक्रधर भगवंतांच्या सन्नी राऊळमाय राऊळ बापांच्या इथे उपहार करतात, तेव्हा महादाईसा म्हणतात, बाई मला थोडंसं एक कोंडलाभरी तूप उसणं देसाल का? आणि असं म्हटल्यानंतर बाईसा म्हणतात, रुपे महादाईसा, अगं बाबाचं ते माझं आणि माझं ते तुझं नाही का गं? माझं ते तुझं नाही का? असं म्हटल्यानंतर खरोखरच बाईसांच्या खरोखर महादाईसाला वाटलं माझं चूक झालेली आहे. आणि मग बाईसांकडून तूप घेतला आणि त्या ठिकाणी उपहार केला. आता बाईसा रोडल्या होत्या, चालू शकत नव्हत्या, म्हणून खाट विकत घेतला. त्या खाटावरती बाईसांना घेऊन भट्टोबास आणि महादाईसाने दोन्हीकडून तो खाट ती बास धरलेली आहे. आणि अशा प्रकारे परत पैठणच्या नगरी पैठण नगरीकडे महादाईसा आणि भट्टोबास बाईसांना घेऊन निघालेले आहेत. आता माहितेहारीच्या इथे सर्वज्ञ चक्रधर भगवंतांना त्या ठिकाणी आरोगणास ती उपहार असतो आणि त्या ठिकाणी भट्टोबास आणि बाईस त्यांची भेट असते. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत दोन वेळा म्हणतात, अजून बाईसा आल्या नाहीत, अजून बाईसा आल्या नाहीत. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत एका भक्ताची आठवण काढतायत. बाईसा आल्या नाहीत म्हणून परत परत दोन वेळा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत म्हणतायत, बाईसा आल्या भोगावतीच्या त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांना बाबाला खेव देता, अवघड म्हणजे मी अंग घामेरलेलं आहे, बाबांना माझ्या अंगाचा वास येऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी थांबतात. आणि नागदेवाला म्हणतात, नागदेवा जा, बाबांना काय अवसर होतो आहे तो बघू नये. भट्टोबास येतात तर माहितीहारीच्या इथे पूजावसर चालू होतो सर्वज्ञांना. आणि त्यावेळेस भट्टोबासांना पाहताच क्षणीच आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत म्हणतात, तुम्ही एकटेच आले, बाईसा दिसत नाहीत. पहा मंडळी, मला ही दिळा खूप आवडती की देवसुद्धा भक्ताच्या भेटीसाठी आतुर झालेले आहेत. त्यावेळेस स्वामी म्हणतात, हो आलेले आहेत, बाईस आहेत, महादाईस आहेत, उमाईस आहेत. तेव्हा स्वामी बाईस आल्यात असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पूजावसर थांबवलेला आहे, चालू असलेला पूजावसर थांबवला आणि बाईसांना घेऊन या म्हणून सांगितलं. मग बाईसांना माहितीहारीच्या इथं आणलेलं आहे आणि माहितीहारीच्या इथं आणल्यानंतर सर्वज्ञ चक्रधर भगवंताची आता पूजा बाईस आल्यामुळे बाईसांनी केलेली आहे. त्यावेळी स्वामी म्हणतात, परमेश्वरपुरीची कापडी ती भीतर येतू का? परमेश्वरपुराच्या कापडीची आहेत ना, म्हणजे बाईसा भट्टोबास यांनी मध्ये यावं. आणि वाराणसीची कापडी जी आहेत म्हणजे आमच्या महादाईसा त्यांनी पलीकडं तिकडे थांबावं. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो स्वामी परत परत बाईसांना वाढता येतं. आपल्या आरोग ताटातले आपल्या आरोगणा करत असताना थोडीशी आपल्या ताटातले पदार्थ बाईसांना देता येत. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत त्या ठिकाणावरून बाईसांना म्हणतात, बाई तुम्ही आता रवळमडाशी जा. आणि बाई महादाईसांना म्हणतात की तुम्ही आता तिकडे वऱ्हार देवीशी जा, आम्ही तुम्हाला तिथे भेटू. बाईसांना म्हणतात, आम्ही तुम्ही रवळमडाशी भेटू. बाईसला थोडंसं वाईट वाटतं, कधीच भगवंताने मला आमच्यापासून आपल्यापासून दूर केलं नाही, आज भगवंत माझ्याहून आजही उदास आहेत. एवढ्या दिवसाच्या भेटीनंतर स्वामी भगवंत मला काहीच बोलले नाहीत, कसे उदास झाले असतील भगवंत. रस्त्याने दोघे विचार करतात की बाईसा म्हणतात, बाबा माझ्यावरती रुपे उदासच आहेत ग. महादाईसा म्हणतात, नाही तुमच्यावर उदास नाहीत, ज्ञानी आणि प्रेमियाचा या ठिकाणी संवाद आहे मंडळी. दोघींनाही वाटतं भगवंत माझ्यावरती उदास आहेत. महादाईसा म्हणतात, तुमच्या लक्षात आलं नाही का? सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत म्हणतात की वाराणसीची कापडी ती बाहेर राहू द्या आणि पलीकडे बसा, आणि परमेश्वरपुरीची कापडी ती भीतर येतो का? देव माझ्यावरती उदास आहेत. बाईसा म्हणतात, नाही माझ्यावरती उदास आहेत. आणि दोघींचंही सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत उदास्य परिहार करण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत रवळमडामध्ये प्रथम भेट बाईसांना देण्यासाठी जातात त्या ठिकाणी. आणि उदासीनता परिहार करण्यासाठी त्या ठिकाणी रवळमड उंच असतो, म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत जातात आणि बाईसांना हात देतात. आणि मग आमच्या बाईसा अलगदवर उचलून आमचे भगवंत घेतात. त्यावेळेस आमच्या बाईसांना पाहून स्वामी सारंग पंडितांना म्हणतात, पांडेया जाना पागा बाईशी रोडेली का? काबर आमच्या बाईसा एवढ्या बारीक झालेल्या आहेत, क्रूर झालेल्या आहेत?
त्यावेळेस सारंग पंडित म्हणतात, देवा रस्त्याने धूळ होती, नीट रस्ता नव्हता, चांगलं खाणंपिणं झालं नसल, चाललेल्या चालण्याचा त्रास झाला असेल, ऊन वाऱ्याचा त्रास बाईसांना झालेला आहे म्हणून बाईसांची तब्येत खराब झालेली आहे. भगवंत म्हणतात, नाही असं कधी होऊ शकत नाही. याने बाईसा नाही इथे जी सन्निधाने विन बाईशे रोडेली असते, आमच्या सन्निधान नाही ना म्हणून बाईसांची तब्येत क्रूश झालेली आहे. त्यावेळेस बाईसांच्या लक्षात आलं की खरोखर आज माझी भगवंत मग बाईसांचं उदास्य परिहार झालेलं आहे आणि खरोखर माझा देव मला भेटलेला आहे. बाईसांच्या ज्या कपड्यावरती परमेश्वरपूरला गेल्या होत्या ते कपडे आता खराब झाले होते. स्वामी नागदेवाचार्यांना म्हणतात, नागदेवा जा बाईसासाठी कपडे घेऊन या, भक्तांना कपडे घेणारा परमेश्वर. या ठिकाणची ही लीला मला खूप आवडते मंडळी, बाईसाच्या बाबतीतली ही प्रेमी भक्ताला एक भगवंत आणि अशा प्रकारे एवढं संचित की त्यांची तब्येत खराब झाली इथून तर त्यांचे कपडे फाटले ते नवे कपडे घेण्यापर्यंत भगवंताचं लक्ष आहे मंडळी, असं पूर्वसंचित जोडण्यासाठी काय करावं लागतं असेल. अशी ही आमची थोर विदुषी, थोर तपस्वी, थोर ज्ञानी, ज्ञानापेक्षा प्रेम उत्तम असं साधनजीने जोडलेलं होतं, अशी आमची प्रेमी भक्त बाईसा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताच्या सन्निधानामध्ये बरेच दिवस राहत असताना एक दिवस काय झालेलं आहे तर सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताच्या सन्निधानामध्ये असताना स्वामींचा वृद्धासंगमला मुक्काम आहे आणि वृद्धासंगमला मुक्काम असताना त्या ठिकाणी बाईसा काहीतरी बाजार आणण्यासाठी नावेमध्ये बसून पलीकडे गेलेले आहेत. काही बाजार घेत होत्या, सोबत भक्त होते एक, आणि भक्तजण असताना इकडे मात्र स्वामींना इकडे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवानच्या सन्निधानामध्ये मुनी येतात, स्वामींना त्रास देतात आणि त्रास देऊन स्वामीपासून ते निघतात. एवढी पूर्ण संपूर्ण लीला मी तुमच्या तुम्हाला सांगणार नाही मंडळी, परंतु बाईसांचा अशा प्रकारे शेवट कशा प्रकारे होतो हे आपल्याला बघायचं आहे. आपण बाईसांची भेट बघितली, मधली एक मधला काळ बघितला, आता बाईसांचा आपल्याला त्या प्रेमी भक्त बाईसांचा शेवट बघायचा आहे. आणि निघालेले आहे तर निघालेले असताना सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताच्या बाजार घेतलेला आहे, होडीमध्ये बसलेले आहेत. तेवढ्यात पलीकडून ती एक होडी येते आणि त्या होडीतवाल्यांनी त्या नावाड्यांनी त्या लोकांनी बाईसांना सांगितलेलं आहे की श्री चांगदेव रावळाच्या ठिकाणी आम्ही ऐशेनी ऐशी करून आले, ही नाही का घोंगडी, ही नाही का पालीमांडे, हा थाळा, ही घागर, अशा प्रकारे सगळं दाखवलं, असं उकटं करून आलो म्हणून सांगितलं. आणि त्याच क्षणी कुठल्याच प्रकारचा विचार न करता माझा देव मला सोडून गेलेला आहे असे म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताचा वियोग सहन न झाल्याने बाईसाने एका क्षणाचाही विचार न करता माधवा भक्ताने विचारलं होतं तीन वेळा, हे सत्य, हे सत्य, हे सत्य, तर बाईसांनी विचारलं सुद्धा नाही. ज्या क्षणी तिकून वार्ता कानामध्ये पडली त्याच क्षणी आपल्या स्वतःला गोदावरीच्या पात्रामध्ये स्वतः घातलेलं आहे. ईश्वर वियोगी बाईसा देहत्याग 546 क्रमांकाची उत्तरादातली लीळा. या ठिकाणी बाई प्रेमी भक्त बाईसा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताचा वियोग सहन न झाल्याने त्या ठिकाणी गोदावरी स्वतःला अनेकांना सामावून घेणारीस तू माऊली, आज माझा भगवंत मला सोडून गेला म्हणून स्वतःला त्या ठिकाणी समर्पित करती आणि स्वतःला संपूर्ण टाकती. त्याच क्षणी त्या नावाळ्याने सुद्धा उडी टाकली मंडळी, परंतु बाईसात कुठेच सापडलेल्या नाही. त्यावेळेस दयाघन परमेश्वराला भक्त सोडून गेल्या, कारण एरवीच आमचे सर्वज्ञ जेव्हा बाईसा परमेश्वरपूरला होत्या तेव्हा स्वामीसुद्धा या ठिकाणी उदास झालेले होते. त्या ठिकाणी या ठिकाणी बाईसा गेल्यानंतर सुद्धा आमचे सर्वज्ञ उदास झालेले आहे आणि उदास झालेले सर्वज्ञ म्हणतात, बाईसी वेगू का केला, बाईसाने वेगू का केला, का बरं आमच्या बाईसांनी थोडा सुद्धा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. ही बाईसांच्या मागे जेव्हा भक्तजनांची आणि स्वामींची चर्चा होती आहे आणि चर्चेमध्ये त्या ठिकाणी दायंबा स्वामींना प्रश्न करतात, देवा आत्महत्या केल्याने तर पाप लागतं ना, मग सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताची प्रेमी भक्त बाईसा जेव्हा गोदावरीच्या पात्रामध्ये स्वतःला संपवतात, स्वतःला आत्महत्या करतात, तर बाईसाला काही पाप लागलं का? त्यावेळेस दयाघन सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत म्हणतात, बाईसासी जर पाप लागले तर निकेते कोणा,
जर बाईसला पाप लागलं असं म्हणता तुम्ही दायंबा, तर चांगलं कोणाचं होणार आहे? नाही अहो, म्हातारी जरी तमतम करणारी असली ना, म्हातारीकडे जरी तमतम हा एक गुण असला ना, म्हातारीला जरी मातंडाचं भलं व्हावं असं वाटत असलं ना, तरी येणे विन गतीची नाही, आमच्याशिवाय आमची म्हातारी जगू शकत नाही, असे आमचे सर्वज्ञशी चक्रधर भगवंत त्या ठिकाणी दायंबांना सांगतात. नव्हे तर क्षणोक्षणी बाईसाच्या पाठीमागे गेल्यानंतर सुद्धा बाईसांची सर्वज्ञशी चक्रधर भगवंत आमचे आचार्य महादाईसा क्षणोक्षणी भगवंताची क्षणोक्षणी आचार्यांना बाईसांची आठवण येत होती. ज्या ज्या वेळेस आरोग्याचं ताट केल्या जात होतं, त्या त्या वेळेस आमचे आचार्य दुःखी व्हायचे, ताट बघायचे आणि पलीकडे जाऊन बेलापूरच्या प्रसंगात पलीकडे जाऊन रडायचे. एका ठिकाणी तर आचार्य म्हणतात की हा प्रसाद आता कसा लागतोय बाबा, हा कच्चाच आहे, कधी करपलेला आहे, कधी शिजलेला नाही आहे, तर असा जो प्रसाद आहे ना बाबा, आमच्या बाईसाकडच्या त्यावेळेस खरोखरच हा प्रसाद चांगल्या प्रकारचा लागत होता बाबा. आणि म्हणून बाईसांची आठवण काढून त्या ठिकाणी या जगाचा पहिला, या परमार्गाचा पहिला आचार्यसुद्धा घाईवरला आणि पहिला आचार्यसुद्धा रडलेला आहे. एका प्रेमी भक्तासाठी आमचे आचार्यसुद्धा रडलेले आहेत. एवढंच नव्हे तर महादाईसाला आमचे सर्वज्ञ म्हणतात की बाईसा मागा, बाईसा मागा, मादने ऐसी भाकही नाही. म्हणजे मर्दना मादाने असा शब्दसुद्धा आम्ही कानावर ऐकला नाही. म्हणजे साधनदाता सर्वज्ञशी चक्रधर भगवंतसुद्धा आमच्या बाईसांची आठवण काढत होते. अशी ही थोर आदर्श माता, थोर विदुषी, थोर प्रेमी भक्त बाईसा हा विषय भजन भक्ती पेजद्वारे माझ्याकडे आलेला आहे. मला हा विषय तुम्हाला सर्वांना योग्य प्रकारे समजावून सांगता येत नाही. मी तुम्हाला जसं पाहिजे तसं देऊ शकत नाही मंडळी. वेढेवाकडं देण्याचा मी हा अल्पशा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बाईसांचा जो सर्वज्ञशी चक्रधर भगवंताची सेवा घडलेली आहे, जे प्रेमदान मिळालेलं आहे, अशा प्रकारचं जे सर्वज्ञशी चक्रधर भगवंताचं प्रेमदान व्हावं असं मी जोडलेलं नाही, परंतु अधिकरणाची, परमार्गाची, गुरुसूर्योदयांची, अच्युत गोत्रियाची सेवा घडावी, तेव्हाच कुठे परब्रह्म परमेश्वराच्या सेवेचा योग येईल. यांचं संनिधान मला प्राप्त व्हावं तेव्हा कुठे साधनदात्याचं संनिधान मला प्राप्त होईल. आणि त्यासाठी पूर्वसंचिताची जोड चालू, जे काही पूर्व कणव आहे ती आपण सर्वांनी प्राप्त करण्याचा खरोखरच उत्तम प्रयत्न करूया. आणि बाईसांची एक एक लीळा, एक एक आदर्श स्वतःच्या जीवनामध्ये उतरवून परमेश्वराच्या ज्ञान आणि प्रेमसाधनाला पात्र होऊया. शेवटी जाता जाता बाईसांविषयी एका कवीने जे काही बोललेलं आहे ते बोलून जाते. कवी म्हणतात की खेरचा तुम्हा दंडवत स्वामी चक्रधरा, दासी तुमची ही बाईसा, अर्पिते तुझ प्राण, अखेरचा हा तुम्हा दंडवत, हीन दीन मी दोषी असता, प्रेम दिले तुम्हाला समर्ता, करण्या मम उद्धार, करण्या मम उद्धार, अखेरचा हा तुम्हा दंडवत, सन्निधानी मी तुमच्या राहिले, सेवा दाश मजला घडले, चैतन्या पर अवतार, चैतन्या पर अवतार, अखेरचा हा तुम्हा दंडवत, वाता आली माझ्या कानी, सोडून गेला माझा स्वामी, आता कोण आधार, आता कोण आधार, अखेरचा हा तुम्हा दंड.
दंडवत जल ओघाने भरली सरिता अंतकरीते माझा आता विलीन करा स्वरूपात देवा विलीन करा स्वरूपात देवा अखेरचा हा तुमा दंडवत प्रसन्न राजा प्रसन्नतेने बाई सासम प्रेमची देणे नेमजला भव पार नेमजला भव पार अखेरचा हा तुमा दंडवत तुमा दंडवत।